नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे भावनगरी मिरचीची भाजी. इथे मी 150 ग्राम भावनगरी मिरची घेतली आहे. सर्वात प्रथम भावनगरी मिरची धुवून घ्यायची आहे आणि त्याचे उभे 2 तुकडे करायचे आहेत. इथे मी भावनगरी मिरचीचे 2 तुकडे करून घेतले आहेत. गरम करत ठेवलेल्या कढईमध्ये 6 चमचे तेल घालायचे आहे. तेलामध्ये एक बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा लाल झाल्यावर अर्धा चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. जरी आपण मिरचीची भाजी बनवत असलो तरी ही भावनगरी मिरची अजिबात तिखट नसते. कांदा आणि मिरची चांगली भाजल्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मालवणी मसाला घातला आहे. आता कढईमध्ये कापून ठेवलेली भावनगरी मिरची घालायची आहे. या मिरचीमध्ये बिया खूप असतात. जेवढ्या जमतील तेवढ्या बिया मी काढून घेतल्या आहेत. आता झाकण ठेवून 8 मिनिटासाठी शिजवायचं आहे. 8 मिनिटानंतर मिरची सॉफ्ट झालेली दिसेल. अजून मिरची पूर्ण शिजली नाही आहे. आता मिरचीमध्ये 2 चमचे चण्याचं पीठ घालायचं आहे. ज्या चमच्याने भाजी परतत आहे तो चमचा भरून पाणी मी इथे भाजीमध्ये घातलं आहे. आता झाकण लावून 3 मिनिटासाठी मंद आचेवर शिजवायचं आहे. तीन मिनिटानंतर भाजीमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याची 3 चमचे पावडर घालायची आहे. 3 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. इथे मी पाव चमचे गुळाचा खडा भाजीमध्ये घालणार आहे. या छोट्याशा गुळामुळे भावनगरी मिरचीच्या भाजीची चव खूप वाढणार आहे. शेंगदाण्याचं कूट, खोबरं आणि गूळ एकजीव होण्यासाठी 3 चमचे पाणी घालायचं आहे आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवायचं आहे. 2 मिनिटानंतर टेस्टी अशी भावनगरी मिरचीची भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझी भावनगरी मिरचीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.